नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशेमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर, गोंडस आणि विणायला सोप्पा हा कासव. त्यासाठी सर्वात आधी या कासवाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी माझ्या आवडीचे रंग घेतलेले आहेत. दोन्हीही 4 प्लाय कॉटन यार्न आहेत. याऐवजी तुम्ही कोणतेही रंग वापरू शकता. त्यानंतर 2.5 mm चं क्रोशिया हुक, कात्री, स्टिच मार्कर, डार्निंग निडल, स्टफिंगसाठी हा फायबर. त्यानंतर काळा रंग हा डोळे बनवण्यासाठी वापरायचा आहे, तर तो अगदी थोडा लागणार आहे. सर्वात आधी कासवाचे पाय बनवायला घेऊया. त्यासाठी सर्वात आधी मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये आता 6 सिंगल क्रोशे करूया. पहिला झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला इथे मार्क करून घेऊया. एक झाला, 2, 3, 4, 5 आणि 6 सिंगल क्रोशे झाले. यानंतर आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग आवळून घेऊया आणि या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. दुसरा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया आणि याच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. हा पहिला झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. आता पुन्हा याच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे करूया. 2 झाले. आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. दुसरा राऊंड आहे. प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे व्हायला हवे. 2. आता खूप गोंधळ होत असेल मोजताना, तर उलट बाजूने मोजायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 सिंगल क्रोशे झाले. यानंतर आता या पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. आता तिसरा राऊंड करूया. तर पुन्हा एक चेन करूया आणि पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. यानंतर पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. एक झाला आणि त्याच लूप मध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये दुसऱ्यामध्ये 2 सिंगल क्रोशे. पुन्हा पहिल्या लूप मध्ये 1 आणि दुसऱ्यामध्ये 2. आता याप्रमाणे 1 2 1 2 करून राऊंड पूर्ण करूया. तिसऱ्या राऊंडला 18 टाके तयार होतील. करून घेऊया. तिसरा राऊंड झालाय. आता पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. 18 टाके तयार झाले. आता याला अर्ध्यामध्ये फोल्ड करायचं आणि विणताना हा मॅजिक रिंगचा धागा आतमध्ये टाकायचा. आता यावरती एक चेन करूया आणि हा पहिला सिंगल क्रोशे आणि इकडचा पहिला सिंगल क्रोशे दोन्ही मिळून एक करूया आणि याला इथे सिंगल क्रोशेने जोडून घेऊया. एक. आता पुढचा दुसरा आणि या बाजूचा दुसरा. 2 झाले. पुढे तिसरा. समोरासमोरचे 2 लूप जोडायचे. 8 सिंगल क्रोशे केले. यानंतर यावरती एक चेन करूया इथे आणि धागा लांब कट करून घ्यायचा. असे एकूण 4 भाग बनवायचे आहेत. 2 पाय आणि 2 हात आहेत. यानंतर आता शेपूट बनवायला घेऊया. तर पुन्हा मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये आता 5 सिंगल क्रोशे करूया. 1. पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करून घेऊया. 2 3 4 आणि 5. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग घट्ट करूया. या पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. आता प्रत्येक
लूपवरती एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 5 सिंगल क्रोशे आहेत. पुन्हा 5 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे 5 वर 5 सिंगल क्रोशे करून दुसरा आणि तिसरा 2 राऊंड पूर्ण करून घेऊया. 3 राऊंड झालेत. यानंतर शेवटी एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. धागा थोडा मोठा कट करायचा आहे. हा धागा आतमध्ये टाकून घेऊया मॅजिक रिंगचा. यानंतर कासवाचे तोंड बनवायला घेऊया. पुन्हा मॅजिक रिंग करूया आणि या मॅजिक रिंग मध्ये 8 सिंगल क्रोशे करूया. पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. 2 8 सिंगल क्रोशे केले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग आवळून घेतली. यानंतर पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया. याच लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करून घेऊया. आता याच लूप मध्ये अजून एक सिंगल क्रोशे करूया. पहिल्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे झाले. प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 16 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता तिसरा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा याच पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. यानंतर आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केला. चौथ्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. एक झाला आणि त्याच लूप मध्ये 2 वाढवायचा आहे. आता पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1, दुसऱ्या लूप मध्ये 2, तिसऱ्या लूप मध्ये 3 आणि चौथ्या लूप मध्ये वाढवायचा आहे. चौथ्या लूप मध्ये एकाच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. आता शेवटी पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता चौथा राऊंड करूया. तर एक चेन केली. यानंतर याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. याप्रमाणे आता प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 4, 5 आणि 6 असे 3 राऊंड करून घेऊया. 6 राऊंड पूर्ण केले. शेवटी स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता 7वा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया आणि या पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करून घेऊया. एक झाला. आता पुढच्या लूप मध्ये 2 आणि तिसऱ्या लूप मध्ये 3. आता चौथा आणि 5वा 2 टाके कमी करायचे. तर चौथ्या लूप मध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथे सिंगल क्रोशे पूर्ण करायचं नाही. पुन्हा 5व्या लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. तोही अर्धाच सिंगल क्रोशे करायचा आहे. हुकवर 3 लूप राहतील. या नोवर करूया आणि तिन्ही लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 2चा एक टाका तयार झालेला आहे. आता पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. दुसऱ्यामध्ये 2, तिसऱ्यामध्ये 3. यानंतर पुन्हा आता चौथा आणि 5वा अर्धा सिंगल क्रोशे करायचा. चौथा टाका हा अर्धा केला आणि 5वा हाही अर्धा सिंगल क्रोशे केला. या दोघांचा मिळून एक टाका तयार करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. शेवटी पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. 7 राऊंड झाले. यानंतर आता 8वा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया आणि याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. यानंतर आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. 2 झाले. पहिल्यामध्ये 1, दुसऱ्यामध्ये 1. आता तिसरा आणि चौथा मिळून एक टाका करायचा आहे. तर पुन्हा तिसऱ्यामध्ये अर्धा सिंगल क्रोशे आणि चौथ्यामध्ये अर्धा सिंगल क्रोशे. या दोघांचा मिळून एक टाका केलाय. पुन्हा पुढचा पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्यामध्ये एक सिंगल क्रोशे. तिसरा आणि चौथा मिळून एक करायचा आहे. तिसऱ्यात अर्धा सिंगल क्रोशे केला आणि पुढच्या मध्ये पुन्हा अर्धा सिंगल क्रोशे करूया. दोघं मिळून एक टाका तयार करूया. याप्रमाणे या राऊंडला
12 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय. आता शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर या बॉलला आता स्टफ करून घेऊया. फायबर भरायचं आहे. मी स्क्रॅप यार्न भरणार आहे. बॉल मी व्यवस्थित घट्ट भरून घेतलेला आहे. यानंतर आता शेवटी यावर पुन्हा एक चेन करूया. पुन्हा या पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. यानंतर आता दुसरा आणि तिसरा 2 टाके मिळून एक टाका करायचा आहे. हा दुसरा अर्धा सिंगल क्रोशे आणि तिसरा अर्धा सिंगल क्रोशे मिळून एक टाका करायचा आहे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. शेवटी 8 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी आता या पहिल्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घेऊया. यानंतर आता कासवाच्या पाठीचा भाग बनवायला घेऊया. त्यासाठी गडद हिरव्या रंगाचा धागा घेऊया. पुन्हा मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये पुन्हा 8 सिंगल क्रोशे करूया. पहिला सिंगल क्रोशे केला. या पहिल्या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करूया. पुन्हा 2 8 सिंगल क्रोशे केले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया आणि या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. पुढचा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करूया. पुन्हा याच लूप मध्ये पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. म्हणजे पहिल्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे झाले. आता पुढच्या प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. दुसऱ्या राऊंडला 16 सिंगल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. पुढच्या लूप मध्ये आता 2 सिंगल क्रोशे करायचे. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे आता 1-2 1-2 करत राऊंड पूर्ण करूया. तिसऱ्या राऊंडला 24 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहे. शेवटी पहिल्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावरती एक चेन करूया आणि याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. तिसऱ्या लूप मध्ये वाढवायचा आहे. इथे एकाच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. 1 आणि हा 2. आता पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1, दुसऱ्या लूप मध्ये पुन्हा 1 आणि तिसऱ्या लूप मध्ये 2. एकाच लूप मध्ये 2. याप्रमाणे 1 1 2. याप्रमाणे चौथ्या राऊंडला 32 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय. चौथा राऊंड झालाय. यानंतर पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता 5वा राऊंड एक चेन करूया आणि पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. प्रत्येक सिंगल क्रोशे मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 32 टाके 32 वर 32 टाके करून घेऊया. 5वा राऊंड झालाय. शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर 6वा राऊंड करूया. 6व्या राऊंडला एक चेन करूया. पुन्हा याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केलाय. यानंतर चौथ्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. एक झाला आणि याच लूप मध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. दुसऱ्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. तिसऱ्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. चौथ्यामध्ये वाढवायचं आहे. चौथ्यामध्ये एकाच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. 6व्या राऊंडला 40 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय. 40 टाके तयार झाले. यानंतर स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता 7वा राऊंड
एक चेन करूया. याच लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. आता या राऊंडला प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. तर 40 सिंगल क्रोशे आहेत. प्रत्येक लूपवर एक एक सिंगल क्रोशे करून हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. 7 राऊंड पूर्ण झाले. इथे चेनला 2 लूप असतात. तर हा एक पुढचा लूप आणि हा मागचा लूप. तर आता या राऊंडला 8व्या राऊंडला या पहिल्या लूपमध्ये जो आपल्या बाजूला आहे त्यामध्ये विणायचं आहे. एक चेन करूया आणि याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा याला मार्क करूया. आता या आपल्या बाजूच्या लूपमध्ये सिंगल क्रोशे करूया. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचं करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावरती एक चेन करूया आणि धागा मोठा कट केलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने व्हिडिओचे 2 भाग केलेले आहेत. हा पहिला भाग आहे. दुसरा भाग मी लवकरच अपलोड करेन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.